नमस्कार, तारांगणमध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत प्रसिद्ध अभिनेते अजय पुरकर. अजयजी, सर्वप्रथम स्वागत. आणि तुम्ही पावनखिंडमध्ये जी काही कमाल केली आहे ती प्रेक्षकांनी बघितली आहेत आणि प्रेक्षक फिदा आहेत तुमच्यावर, तर खूप उत्तम यशही मिळवलेलं आहे. आणि आज आपण प्रतापगडाच्या शिखरावर आहोत आणि माची दिसतीये आणि तिथं तुमच्या नवीन सिनेमाबद्दल आपण गप्पा मारतोय, शेर शिवराज. तर ह्या चित्रपटाबद्दल, यातल्या तुमच्या भूमिकेपासून आपण सुरुवात करू. श्री शिवराज अष्टक ही संकल्पना दिग्पालनी मांडली आणि खूप आज समाधानी असं वाटतंय की मध्यावरती येऊन थांबलोय. आज 22 एप्रिल 2022 रोजी शेर शिवराज सॉरी अफजल खान, हा अफजल खान वधावरचा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्याची उत्सुकता पण खूप आहे, कारण की अजूनही पावनखिंड चित्रपट चालू असतानाच हा चित्रपट येणं, मला असं वाटतं की ही एक खूप मोठा आशीर्वाद आहे महाराजांचाच आमच्या टीमवर. बरोबर. त्यामुळे ह्या चित्रपटामध्ये जी भूमिका आहे ती वास्तविक, जेव्हा शेर शिवराज ही ह्या चित्रपटाबद्दलचं बोलणं चाललं होतं तेव्हा आमच्याकडे साधारणपणे आधीपासून अशी एक डोक्यात संकल्पना त्याच्या अशा होती की एकाच कलाकारांनी जर कंटिन्युअस रोल असेल तर तो करावा. बरोबर. तर फत्तेशिकस्त या चित्रपटामध्ये त्यांनी माझ्यावरती सुभेदार तानाजीराव मालुसरे यांची भूमिका करायची जबाबदारी सोपवली होती. तोही रोल लोकांना खूप आवडला होता. बरोबर. तर तो म्हणला की आता मला काही बदलायचं नाहीये, तू आहेस म्हटल्यावरती मला पुढचे 3 चित्रपट तू तानाजीरावांच्याच रोलमध्ये हवा आहे. बरोबर. तर त्यामुळे ह्या चित्रपटातही तुम्हाला मी पुन्हा त्याच लुकमध्ये, फत्तेशिकसच्याच लुकमध्ये तानाजी मालुसरेंच्याच भूमिकेत दिसणार आहे. आणि चित्रपट म्हणाल तर हा खूप स्ट्रॅटेजिक ओरिएंटेड चित्रपट आहे, कारण की आपल्याला कायमच माहिती आहे की गनिमी कावा हा पहिल्यापासून मराठ्यांचं शस्त्र होता, राहिलेलाच आहे. याचं कारण असं की मनुष्यबळ आपल्याकडे कमी होतं. बरोबर. अफजल खान जेव्हा निघाला होता तेव्हा त्याच्याकडे 65,000 दळ होतं, काही शे हत्ती आणि घोडे उंट असे अनेक तोफा, त्याचा सगळ्याचा उल्लेख तुम्हाला चित्रपटात सापडतील, कारण त्याचा उल्लेख आहे अगदी की किती त्याच्याकडे पायदळ घोडदळ तोफा किती होत्या उंट किती होते हे सगळं आहे. तर त्याच्या अनुषंगाने जर तुम्ही बघितलं त्या प्रसंगाकडे तर जी भेट झाली ज्या शामियानात झाली ती भेट 10 मिनिटांपेक्षा जास्ती नाही झाली. बरोबर. बरोबर. कारण पहिल्या आलिंगनातच त्यांनी कट्यार मारण्याचा प्रयत्न केला महाराजांना आणि वध झाला अफजल खानचा. तर मुद्दा असा आहे, लोकांना इतिहास पावनखिंडीचाही माहिती होता, याचाही माहिती आहे काय झालं, पण ती गोष्ट कशी सांगितली जाते 2-2.5 तास प्रेक्षकांना खेळवून ठेवणं हे अवघड काम आहे. तर 15 मिनिटाच्या तुमच्या शामियान्यातल्या नाट्याबद्दल मला 2 तास मी प्रेक्षकांना काय दाखवतो याच्यावरती प्रेक्षक ठरवतील. तर ह्याच्यात तुम्हाला महाराजांचं एक वेगळंच रूप दिसणार आहे. बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे काय, त्यांच्याबरोबर ही माणसं होतीच, कारण माणसांनी ते कायमच म्हणायचे की माझ्या पावनखिंडमध्ये सुद्धा ते वाक्य आहे ना की हे सिंहासन उभं राहिलंय हे प्रामाणिक माझ्या जी बेलाग हिमतीच्या लोकांमुळे उभं राहिलंय. तर ही लोक तर होतीच, परंतु हा एकमेव प्रसंग जिथे महाराजांनी सगळेजण सांगत असताना की नको आम्ही जातो, तर म्हणले नाही ह्या बाबतीत मीच जाणार आहे. कदाचित त्याचं एक कारण असं असावं असं मला पर्सनली वाटतं की अफजल खान हा भोसले कुळाचा, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना इट वॉज पर्सनल, कारण मोठ्या भावाचा काय म्हणायचं त्याला दगा करून खून केला होता संभाजी महाराजांचा. त्यामुळे आऊसाहेबांचे आदेश होते की तुझ्या थोरल्या भावाचा सूड घे. दस्तूर खुद्द वडिलांना हातात बेड्या ठोकून रुमाल गुंडाळून त्याने भर दरबारात बेइज्जत केलं होतं. सो वडिलांचा अपमान हा दुसरा होता आणि तिसरा अर्थात स्वराज्यावर चालून आला होता आणि देवदेवतांचा नाश केला होता सगळ्या देवळांचा. तुळजापूरची भावानी फोडली तर शेवटी तो धर्मावर घालाय आणि म्हणून धर्मरक्षक म्हणून त्यांचा राजा म्हणून काय काम. तर मला असं वाटतं की धिस वॉज पर्सनल फॉलिंग, की नाही इथे मीच जाणार, इथे मला कितीही मोठे योद्धे असले तरी नाही. बरोबर. दिस इज समथिंग विच इज पर्सनल टू मी. ओके. माझ्या भावाचा खून केलेला आहे दग्यानी, माझ्या वडिलांना ह्यांनी नतमस्तक व्हायला लावलं आणि माझ्या आईच्या कुंकवाला हात घातला त्या माणसाला मी नाही सोडलं. तर मला असं वाटतं की म्हणून महाराजांनी हे स्वतःवरती घेतलं, पण नुसता तो
उद्वेग जो होता त्यांचा तो भावनिक नव्हता, तर त्याच्यासाठी त्यांनी काय केलं हे तुम्हाला 2 तासात बघायला मिळणार. ही स्ट्रॅटेजी आहे सगळी. yes. कारण ती जसं, कारण जितका मोठा शत्रू आहे त्याला कशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने नामोहरम. आणि तू सुरुवातीला सांगितलं की त्यांचं अफजल खानाचं सैन्य 65,000 ते कुठेच कंपेअर, म्हणजे त्याच्यात एक सीनही आहे चित्रपटात जिथे आपण आपल्या सैन्याची जुळवाजुळव करतो मराठे, ते 7,000 म्हणजे कुठे 65,000 आणि कुठे 7,000. ओके. त्यामुळे देअर वॉज फिजिकल फोर्सचा कुठेच कम्पॅरिझन नाही. मग तुम्हाला दुसरे पर्याय अवलंबवावे लागतातच. की प्रत्यक्ष शूट कसा होता, किती टफ होतं हे कम्पॅरेटिव्हली टफ म्हणजे वेळेच्या हिशोबात आम्हाला प्रत्येकच चित्रपट टफ असतो. कारण की आत्ता मग श्रमिकजी पण म्हणाले तसं जास्तीत जास्त 32 दिवस आम्हाला मिळतात शूट करायला, त्यामुळे शक्यतो सगळं त्याच्या आधीच संपवायचं असतं. त्यामुळे आमच्याकडे कायम एक कॉन्स्टंट प्रेशर वेळेचं असतं की ह्या वेळेत मला हा पूर्ण करायचाच आहे चित्र. त्यामुळे ह्या सगळ्या चित्रपटातलं हे सगळं करून घेतलं त्या त्या वयात त्या त्या वेळेत करत. आणि त्याच्यानंतर शूटिंगला हाच एक जे लोकेशन आहे जिथे आपण आता उभे होतो, चिलखती बुरुजावरती आपण 2 सीन्स केले. एक त्याच्या पायथ्याशी केला, तिथे माणसं दिसतात आणि एक झेंड्यापाशी केला. तो आपण ड्रोन कॅमेरा वापरून, तर ते 2 सीन शूट करायला आम्हाला रात्री 2 वाजता इथे यायला लागलं. दिवसाचं शूट होतं. ओके. पण 5-5:30 इथे आम्ही खालच्या ह्या हॉटेलमध्ये आम्ही मेकअप केले, इथनं उतरून चिलखती बुरुजावरती गेलो. इथे 2 सीन शूट करेपर्यंत 9:30 वाजले आणि 9:30 वाजल्यानंतर लोकांची गर्दी झाली, त्यामुळे आम्ही पटकन 2 सीन्स केले आणि कपडे बदलून आम्ही गेलो होतो. ओके. अशा लोकेशन्सला शूट करणं जास्त कठीण असतं कारण की क्राऊड तुम्हाला कंट्रोल करता येत नाही. तरी आपल्याकडे स्पेशल परवानगी होती अशा या वास्तूवरती शूट करायची, त्यामुळे कठीण म्हणला तर तो एक दिवस कठीण होता. जिथे दिवस रात्र मोजक्या दिवसात चित्रपट बनवायचा म्हणल्यावरती ते थोडंसं ताणून करावंच लागतं. एक अजय शेवटचा प्रश्न, मी आपण ज्यावेळी पावनखिंडेच्या वेळी आपण भेटलो होतो तेव्हाच मला कल्पना आली होती की हे काहीतरी जबरदस्त होणार आहे आणि प्रेक्षकांनी तुझ्यावर जो प्रेमाचा वर्षाव केलाय तो जबरदस्त आहे. तारांगण वरचा तुझा तुझी जी मुलाखत आहे त्याच्यावरही लोकांनी खूप प्रेम केलं, खूप प्रतिक्रिया आहेत. तरी तुला लक्षात राहिलेलं रसिकांकडून काय प्रेम मिळालं गेल्या 2 महिन्यात, त्याच्याबद्दल काय सांगशील? मला काय म्हणजे अनेक अनेक काय म्हणत राहिला अनेक अनुभव आले चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर. माझ्या कॉलनीतले जे मला ओळखत नाहीत अशा छोट्या छोट्या मुली, लहान मुलांपर्यंत हा चित्रपट खूप पोहोचला, जे माझ्यासाठी खूप समाधान देणार होतं की ह्या वयात त्यांच्यावरती हे संस्कार होऊ देत की किती मोठा त्याग केला गेला, किती मोठं बलिदान दिलं गेलं आणि त्यामुळे बलिदानाचं महत्त्व कळेल. हीच छोटी छोटी जी पिल्लं आहेत आत्ता, ती अजून 20 वर्षानंतर जेव्हा तरुण नागरिक होतील देशाची, तेव्हा जर शिवाजी महाराजांचे संस्कार घेऊन जर मोठे झाले तर मला असं वाटतं 20-25 वर्षांनंतर देश नक्कीच वेगळा असेल. बरोबर. त्यामुळे मला बोलकी प्रतिक्रियाचं जर विचारलीत तर मी असं सांगेन की 2-3 मुली आल्या होत्या छोट्या माझ्या पुण्यातल्या घरात, 2-3 वेळा ते येऊन गेल्या. माझ्या घरच्यांनी सांगितलं नाही येत नाही, त्या परत येत राहिल्या. त्यांनी तिघींनी काही नाही फरजंद पावनखिंड बघून आल्या होत्या आणि खूप काम आवडलं आणि त्यांनी स्वतः हाताने केलेले ग्रीटिंग कार्ड अजय काका असं म्हणून मला त्यांनी ते 3 ग्रीटिंग कार्ड दिले. तर तिथे आपलं आपण किती त्या म्हणजे त्यांना मी काय आहे त्यांच्यासाठी मी काय आहे हे मला समजलं खूप प्रकर्षाने. okay. की त्या लहान मुलांसाठी माझी काय काय महत्व आहे. आणि दुसरी दस्तूर खुद्द कौस्तुभ देशपांडे जे माझी प्रभू देशपांडेंचे वंशज आहेत, त्यांनी मला दिली होती की ते 18 तारखेला चित्रपट बघून ते रडले, अगदी मिठी मारली आवेगाने आणि मला म्हणले की नक्की तुम्ही मागच्या कुठल्या तरी जन्मात आमचे कदाचित वंशज असाल, त्याशिवाय एवढं तुमच्या हातनं कार्य घडलं शक्यच नाही. अगदी म्हणे तुमच्यात बाजीप्रभू दिसलेच आम्हाला आणि तेच आहे मला असं वाटतं खूप महत्वाचं की अशा एखाद्या माणसाकडनं किंवा थेट वंशजाकडनं जेव्हा आपल्याला आपल्या कामाची पावती मिळते मला असं वाटतं ते खूप महत्वाचं असतं आणि खूप गरजेचंही असतं. आपण केलेलं काम हे त्या वंशजाला पटणं आणि समाजालाही पटणं. की मला लोक म्हणतात की बाजीप्रभूंना आम्ही बघितलेलं नाही, त्यांच्याच वंशातली एक मुलगी माझ्या पाया पडली आणि म्हणाली अर्थात हे सगळे नमस्कार असतात हे माझे नाहीत, हे बाजींचे नमस्कार. बरोबर. ती म्हणली की मी त्या वंशात आहे पण मी कधी त्यांना कधी बघितलं नाही, पण इथून पुढे बाजीप्रभू देशपांडे म्हणून मला कायम तुमचा चेहरा डोळ्यासमोर राहील. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या खूप स्पेशल कॉमेंट्स जे आयुष्यभर लक्षात राहील. अजय तुझ्याशी बोलणं हा खूप प्लेजर मोमेंट असतो, किती बोलू तेवढं कमीच असतं. त्या आणखी तुझे चित्रपट येणारच आहेत त्यावेळी आपण बोलूच, पण आत्ता तू एवढा वेळ आमच्यासाठी दिलास त्यासाठी तुला धन्यवाद. आणि तारांगणतर्फे माझ्यातर्फे या चित्रपटासाठी तुझ्या पुढच्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू सो मच. थँक्यू. धन्यवाद.